भजनांशिवाय शोभा नाही। त्या काळच्या भजनांची मजा आता काय रवाक नाही। त्या काळच्या भजनांची मजा आता काय रवाक नाही। 30-40 जणांचो हल्ली मेळच खै दिसाक नाही। कपाळार पेटी घेतलेलो झिलगो खयच दिसाक तयार नाही। कपाळार पेटी घेतलेलो झिलगो खयच दिसाक तयार नाही। गाडयेची सोय झाल्याशिवाय भजन खयच वचाक नाही। गाडयेची सोय झाल्याशिवाय भजन खयच वचाक नाही। कडक बुंदीच्या लाडवांका आता कोणाच्याच पोटात जागा नाही। कडक बुंदीच्या लाडवांका आता कोणाच्याच पोटात जागा नाही। चायनीज भेळ मिसळी उसळी शिवाय भजन उटाक तयार नाही। उशिरा भजन येताला म्हटल्यार जो तो घेता पोटात पाय। उशिरा भजन येताला म्हटल्यार जो तो घेता पोटात पाय। अर्ध्या रातीक भजन ऐकाची घरातल्यांका सुद्धा आवड रवाक नाही। अर्ध्या रातीक भजन ऐकाची घरातल्यांका सुद्धा आवड रवाक नाही। मनासारखी हत्यारा इली पण आधी सारको कोरस रवलो नाही। करूची म्हणान करतत बहुतेकांका तेतूर अजिबात रस नाही। सुपारीची साला काढीत ठोक गजाली सांगणारो तबलजी आता दिसना नाही। आणि घामाघूम होऊन झंद्री फिरवणारे हात आता मोबाईलातून बाहेर पडत नाही। घामाघूम होऊन झंद्री फिरवणारे हात आता मोबाईलातून बाहेर पडत नाही। नीच पळवणारे चक्कीवाले एकाच रातीक दिसले। नीच पळवणारे चक्कीवाले एकाच रातीक दिसले। दुसऱ्या राती ते दिसाक नाही ज्यांचे गणपती पाण्यात गेले। तरी सुद्धा गणपतीक घरात भजन केल्याशिवाय चतुर्थी कशी वाटणार नाही। तरी सुद्धा गणपतीक घरात भजन केल्याशिवाय चतुर्थी कशी वाटणार नाही। आणि भजनांशिवाय घराक शोभा नाही। भजनांशिवाय घराक शोभा नाही।